नवी दिल्लीत झालेल्या इंटरनॅशनल मॅजिक जादू फेस्टिवल 2024 मध्ये ओटवणे गावचे सुपुत्र प्रसिद्ध जादूगार वैभव कुमार यांना सन्मानित करण्यात आलं। जादूच्या प्रयोगांचं सर्वोत्कृष्ट सादरीकरण केल्यामुळे त्यांचं वर्ल्ड बुक ऑफ टॅलेंट रेकॉर्ड किताबनं त्यांना गौरविण्यात आलं। या आंतरराष्ट्रीय मॅजिक जादू महोत्सवातून सिंधुदुर्गचं नाव पुन्हा एकदा जगाच्या नकाशावर पोहोचलं। या 2 दिवसांच्या महोत्सवात देश विदेशातील तब्बल 400हून अधिक नामवंत जादूगारांचा सहभाग होता। पाहूयात याच फेस्टिवलमधील हे क्षण। Thank you very much. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।